नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता इथे बघा, आज कोणती रेसिपी? उपवासाची बटाट्याची उपवासाची भाजी. अजून तुम्हाला काहीतरी वेगळं आणि काहीतरी चेंज किंवा डिफरन्स दिसतोय काय? मम्मी आता आते बघा किती मस्त दिसतात ना. आज आतेचा ड्रेस पण छान दिसतोय. आता आतेचा आम्हाला ना आतेचा कॉन्फिडन्स लेवल वाढवायचा होता. आता बघा किती मस्त, किती छान आहे ना. हे तुम्हाला कोणी दिलं ड्रेस? माझ्या मोठ्या ताईने आणला मुंबईवरून दादरवरून. दादरवरून हे सूट होते, तर आपण दादरला गेलंच पाहिजे आता असं है ना. त्यासाठी खरेदी हो. आणि तिकडे आजी बघा आमची काय करते. ही पण टाकू शकतो आपण, साजूक तूप. आपण काय बनवतो इकडे? ही उपवासाची यांची बटाट्याची भाजी. आज आमचा उपवास आहे ना आजीचा आणि माझा. मी मिरची टाकते जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी. ही मी 1.5 मिरची घेतली. हा, उपवासाला लसूण कांदा वगैरे खायचा नाही, ते चालत नाही. आणि याच्यामध्ये आता मी मीठ घेतो थोडा चवीनुसार. याच्या आधी बटाटे कुकरला लावून कुकरला लावून ते आता मी हे केले, साली वगैरे काढून घेतल्या. जेवढं पाहिजे तेवढं. थोडी मी आता चवीला त्याच्यामध्ये साखर टाकणार आहे. हा, हे साखर थोडीशी, अर्धा चमचा चवीला. आणि खोबरं नंतर टाकणार. आता मी परतवून घेणार. आता खिचडी करायची असते ना तेव्हा साबुदाणा आपल्याला रात्री भिजत ठेवायला लागते. मग तसं ना आपण केलं नाही ना, साबुदाणे नाही भिजायला ठेवले तर आपण असं 2 बटाटे उकडून त्याची भाजी करून खाऊ शकतो. उपवासासाठी. आता मिरची जराशी झाली, जास्त मिरची पण वापरू शकता आपल्याला तिखट पाहिजे अशी. आता मी हे याच्यावरती परतवते, नंतर खोबरं टाकणार. हे मिरची भाजलेली आहे. हळद वगैरे काहीच नाही, मिरची आणि जराशी साखर चवीला. मीठ पण तुम्ही उपवासाचं वापरा. उपवासाचं वापरा. खरपूस भाजी झाली पाहिजे. आता मी आता खोबरं टाकते ह्याच्यावरती. जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला टाकायचं. काय लोक खोबरं खात नाही ना, कमी खातात, तर कमी टाकावं. आता मी ढवळून घेते ती आणि थोडा वेळ अशी खरपूस करेपर्यंत ठेवणार. अशी पण भाजी पाहिजे. 2 मिनिटं ही भाजी ठेवून देते, कारण खरपूस जराशी झाली पाहिजे. साईडने लाल कलर जरा आला पाहिजे, अजून टेस्टी लागणार. असा ड्रेस सारखा. साडी पदर कशी कशी घेते आजी? लाईट कमी वाटते, लाईट लाव. आजी सारखी काव्य पदर घेते दोन्ही. काव्य आज उलटा पदर पण घेतलाय. त्याचा ड्रेस बघा, त्याची रेसिपी बघा. उपवासाची भाजी आणली बटाट्याची. भाजी बघा. ही काव्याला द्या. काव्याला द्या. टेस्ट करून बघा. आजीला तुम्ही घ्या, पप्याला देते. मला तुम्हाला कुठे? मला नव्हते, मी नंतर खाणार. घे पप्या. आपण शेअर करूया, अर्धी करूया. बघ ना, बघा रेसिपी बघा. टेस्ट करा. तुम्ही पण या खायला. उपवासाची भाजी रेडी आहे. आणि तुम्हाला सर्वांना बोलवते खायला या. तुम्ही पण खायला या. सर्वांनी या. कशी झाली पप्पा बघतो. गरम आहे. गरम आहे. गरम खाल्ली. आता बघा इकडे उपवासासाठी रेसिपी झालेली आहे. आणि जे हे खरपूस आलं ना, हे थोडंसं रेड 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 रेड, ते खायला ना रेसिपी एकदम छान लागते, भारी लागते. आता तुम्ही पण बनवा. आपला नेहमीचा उपवास असतो ना, तर त्याला नेहमी उपवासाला असं बनवायचं. आता उपवास येणारच आहेत. आता मी उपवासाला मी एकटी असल्यामुळे मी काय असं करत नाही एकटीसाठी. पण आता माझे 2-3 उपवासाला आते होती ना, मला आतेनी असं काय नाही उपवासाचं केलं. घराची भाजी आणि बटाट्याची. आता पप्पूच्या बायकोचा जरी उपवास असला तरी तिलाही देणार करून. अरे वा. हा, मग आजीच्या घरी पप्पूच्या रताळ्याची पण आपण बनवू शकतो. रताळ्याची भाजी गोडी बनवायची. काव्या तुला कशी वाटली? कशी वाटली? नमस्ते. आज आत्या आहे ना आलू पराठा बनवून दाखवते. बटाटा पराठा. बटाट्याचा पराठा. आलू पराठा हिंदी. बटाट्याचा आता पराठा. याच्यामध्ये जरा तेल घेते. आपली आजी कुठे आहे? आजी आहे बाहेर. ऊस वाटताय रे. चल खाली वा खाली. चल खाली वा. शी. इकडे संध्याकाळचं चांगलं वाटतं ना. हो, मस्त हवा येत आहे. काय चांगलं शेण सगळे ढग आले. मस्त दिसत आहे, बघायला छान वाटतं ना इकडून. याच्यामध्ये कांदा टाकते पहिला भाजायला. थोडासा कांदा. ही भाजी तयार करणार त्याची पराठ्याची. कोथिंबीर घेतली आहे, बटाटा घेतलाय बारीक करून. हे आता उस्कळणार नंतर. आणि हे मिरची
ही लसूण आहे ते पण टेचून घेतले आणि आलं घेतलं किसून, हळद, मीठ आणि मसाला हे सर्व मी याच्यामध्ये वापरणार, मिक्स करणार, भाजी बनवून देणार. आणि कोथिंबीर आहे जरा लालसर करणार, तुम्ही ठेचलेली आहे. सुगंध आला लसणीचा. लसणीचा लसूण लसूण तर टाकली पाहिजे. तर येतो. काल कसा आला ह्याचा कोलमीचा. कोलिमचा. कसं आला? भाजला नव्हता ना. आता त्याच्यामध्ये मी मिरची वापरणार, बारीक करून घेतली आहे 2 मिरची. हा ती टाकते. आपली आजी कशी मम्मी आपल्या गावच्या भाषेत बोलते है ना, म्हणून ते छान वाटतं ऐकायला. ऐकायला. हा तुम्ही जरा कोकणी किंवा मालवणी भाषेत बोला, किती प्रेम, बंगाली भाषा. किती म्हणजे मस्त वाटतं ना. त्याच्यामध्ये आता हे बटाटा टाकते. झालेलं आहे होईल हे बटाटा टाकते. हा याच्यामध्ये आलं टाकते, किसून घेतलेलं आलं टाकलंय. आता याच्यामध्ये मसाला 1 चमचा, कारण तिखट पाहिजे ना जरा मसाला पराठा. याच्यामध्ये मीठ चवीनुसार 1 मीठ टाकलंय. हळद टाकते, अर्धा चमचा हळद आहे. आता ही भाजी मी बनवून घेतली. ते कोथिंबीर आता कोथिंबीर याच्यामध्ये मिक्स केली. सर्व भाजी आता तयार झाली आहे. मी आता भरणार. भाजी मी खाली उतरून घेते थंड करण्यासाठी, थोडा वेळ थंड होऊ देते. आणि सर्व कुस्करून नंतर मग हे करणार, एकदम मऊ करणार. थंड होते ना पहिले. हा थंड होते पहिले. आता मी आलूचे परोठे करते. आलू म्हणजे बटाटा, हे सर्व भाजी मी भरते आता याच्यामध्ये. बटाट्याचे पराठे जसं आपण पुरणपोळीचं भरतो ना तसंच आहे. अशी पोपी करायची अशी. पहिली. हा पहिले अशी लाटी करून घ्यायची चांगली. आणि हे बघ असं ते हे बघ मिटवून घ्यायचं. हे काय आपण मोदक करतो ना असंच ते मिटवून घ्यायचं. हे बघ आता लाटायचे. अरे वा. आजी तुम्हाला आवडतं पराठा? हो आवडते. आजीला आमच्या सर्व आवडतं ना. सर्व. आणि मी हे सर्व करते ना घरी. मम्मी जेव्हा मी इकडे फिरत होतो ना रत्नागिरीला, तर मला तिकडे डॉमिनोज पिझ्झा आणि ते पिझ्झा हट दिसलं ना, तर मी तर ते बघून मला एक विचार आला होता, आपण तर रोज खाणारी माणसं आहेत. हा म्हणजे मी तर खातोय बाबा, पण आपण टेस्ट केलंय. मला बघायचं होतं आजीने टेस्ट केलं तर कशी रिॲक्शन देईल ती. उघडा सरळ आजी खाऊ शकते. आजी पिझ्झा खातात? खाऊ शकते. वा वा, क्या बात. दिलेला तर आवडीने खाणार ती. मग खाणार. मग नेणार आजीला, जेव्हा हे सर्व ओपन होणार, सर्व चांगलं होणार ना, आजीला भेटून पिझ्झा हट मध्ये नेणार. जरूर येणार. हा हो. हा हे बघ. आता ते जरा दाब घेणार मग काही. मग आता चपाती सारखे आपल्याला भाजायचे आहेत ना. आता सर्व असेच भाजायचे. जरा रंग चेंज झाला पाहिजे. बघा वरती कलर पण चेंज होतोय. आपल्या त्याच्यावरती मी जरासं हे गावठी तूप नवीन लावणार. घरामध्ये रेसिपी पाहिजे होतीच ना माणसाला. किती झाले बघा आता, किती होतं. आपले वाले. आता हेच पराठे आपण आता तुम्ही कशा बरोबर खाता? आजी तुम्ही कशा बरोबर खाता पराठे? चटणी बरोबर, चटणी शेजवान चटणी बरोबर खाऊ शकतो. सुक्या चटणी बरोबर खाऊ चटणी शकतो. नाही खात. ठेच्याबरोबर. त्याच्याबरोबर म्हणजे तो चुकीचं आहे. म्हणजे चटणी बरोबर ठेचा. सॉस बरोबर? सॉस बरोबर पण खाऊ शकतो. हा, ते सॉस मला बरोबर ते, खाऊ शकतो. दुधाची चहा पण घेत नव्हतं, पण आमची मादर आहे म्हणून थोडा आता आम्ही वहिनी, काय? बाहेरचं तर नाहीच खात ना. नाहीच काय खायचं आता. वडापाव द्यायचं नाही काय. आता हे वरती काय लावलं? तूप लावलं? हे गावठी तूप लावलंय मी. जरा हे अजून चांगला म्हणजे पौष्टिक. शेकवून चांगला लागतो. गरम गरम खायचे ते. आणि दुसरा पण तयार आहे. चला आजी रेडी का? हे चटणी दिली आहे मी, ह्याच्या चटणी बरोबर खाऊ शकतो. अरे वा, तुला ठेचा दिलेला आहे चटणीचा सुका, मजा आहे बाबा. त्याच्याबरोबर खायचं. ते भरून पण झाले काय? झाले ते शेकवून बरोबर. चालतं याच्यामध्ये. शेजवान पण चालू शकतो. अति उत्तम. एक चल आता तू खाऊन घे, टेस्ट कर. टेस्ट करूया. आता इथे रेसिपी रेडी आहे, पराठा रेडी आहे. ते पण आलू पराठा. पराठामध्ये सर्वात जास्त जर फेमस असेल तर आलू पराठा. आलू पराठा. माणूस गोबी पराठा बनवतो, माणूस कसले पण पराठे आपण बनवतो. आलू पराठा जास्त फेमस. आता आपण पराठा पण घेतलाय, त्याचा पण घेऊया. त्याच्या बरोबर खाऊ शकतो ना. मस्त एकदम भारी झालं. होय ना. सुंदरच आहे. आणि आलू पराठा आणि असे पराठे जर आपण अजून गरम गरम खातो ना, हा गरमलाच जास्त त्याची चव अजून वाढते. अजून वाढते चव. हो हो. म्हणजे असे झाले की ह्याच्यात काय भाजीची पण गरज काय गरज नाही. हा. रोल करायचं आणि आपण खात चहा जायचं. घ्यायचा आणि बसायचं हे पराठ्यानं. काय बरोबर. नको. हा. आणि असं एकदम गरम खाल्ला ना तर ते अजून टेस्टी लागतो ना तो. त्याच्याची पण गरज नाही.
बरोबर ठेचा पण नको. आपण याच्यात शेजवान चटणी पण घेऊ शकतो हा, शकतो. शेजवानची किंवा टोमॅटो सॉस एकदम पण अगदी त्याच्यावर टेस्टी येत आहे.